हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे. बोला पुंडलिक वरदेव हरे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सब संतन की जय. सद्गुरु विश्वंभर महाराज की जय. आज आपण या निरूपणामध्ये हरिपाठ पाहत असताना भगवंताच्या अनेक विध निर्मित असणाऱ्या ग्रंथापैकी माऊलींनी हरिपाठ अशा प्रकारे निर्माण केलेला आहे. भगवंताकडे जाण्याचे विविध मार्ग आहेत, कर्म आहे, उपासना आहे, ज्ञान आहे आणि त्यामध्ये सर्वात सुलभ असणारा, अतिशय उत्तम असणारा हरिपाठाच्या दुसऱ्या चरणापर्यंत आपण, अशा पुष्पापर्यंत आपण आलेलो आहोत की ज्यामध्ये ज्ञानेश्वर माऊली जगाला उपदेश करत असताना चहुविधी जाण शाही शास्त्रकारानं 18ही पुराण हरिसी गाती, मंथोनी नवनिता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग, एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तो दुर्गमन घाली मन, ज्ञानदेव पाठ हरी हा वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे. काय उपदेश करतायत की या जीवनामध्ये आलेल्या मानवांनी आपल्या कशी ईश्वराची प्राप्ती करावी. खऱ्या अर्थानं भक्त हा देवाला भगवंत म्हणतो, तर याचप्रमाणे संत हे देवाला हरी म्हणतात. भक्त आणि भगवंत दोन्ही एक असणारा हा परमात्मा, जीवात्मा, विश्वात्मा, शिवात्मा, मग यांचं विवरण पाहत असताना तू कसा प्राप्त करायचा, तू कसा मिळवायचा, यासाठी संतांनी आपल्या बोलीभाषेतून अतिशय उत्तम अशा प्रकारे उदाहरणं देऊन पटवून दिलेलं आहे. काय म्हणतात? चहुवेदी जाणं शाही शास्त्रीकारण. चहुवेद म्हणजे 4 वेद, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद. मग यांचा जर विचार केला, ऋग्वेद हे ज्ञानाचं परिमार्जन करतं, यजुर हे कर्मकांडांचं करतं, सामवेदातून अनेक प्रकारचं गायन केलं जातं, तर अथर्ववेदातून दिव्य ज्ञान, आरोग्याचं ज्ञान, जगाचं ज्ञान ज्यामध्ये उद्वर्तित केलेलं जातो असा अथर्ववेद आहे. वेद अनंत बोलिला अर्थ इतुकाची साधिला. वेदाचा तो अर्थ आम्हाशीच ठावा. साधू संत आपल्या कमल मुखातून शब्द काढतायत. वेद अनंत आहे. विठ्ठलाशी शरण जा, भगवंताशी शरण जा, हरीशी शरण जा, तुमच्या जीवनाचं सार्थक होईल. सार्थक करण्यासाठी मानवजन्म मिळाला. खऱ्या अर्थानं साध्य काय आणि साधन काय? देह हे साधन आहे, परमेश्वर हे साध्य असणारं साधन तो अशा प्रकारे प्राप्त करून देतो. म्हणूनच या ठिकाणी साधनातून साध्याकडे जायचंय. ईश्वर हे साध्य आहे. मग साध्य करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? 4 वेदांचं अशा प्रकारे सहाय्य घ्यावं लागेल. 6 शास्त्रांचा आधार घ्यावा लागेल. सांख्यशास्त्र आहे, योगशास्त्र आहे, पूर्वमीमांसा आहे, उत्तर मीमांसा आहे. यामधून त्याला अशा प्रकारे आपल्याला प्राप्त करून घ्यायचं आहे. 18ही पुराण हरिसी गाती. आता 18 पुराणामध्ये पद्म पुराण, ब्रह्मपुराण, विष्णू पुराण, मत्स्य पुराण, कुर्म पुराण, भागवत पुराण, 18 पुराणाचा जर आपण विचार केला तर श्रीमद भागवतामध्ये भगवंताला आपलंसं करण्यासाठी अनेक विविध कथा सांगितलेल्या आहेत. अनेक राजांना, सूर्यवंशी असेल, चंद्रवंशी राजा असेल, अनेक साधू संत असतील, सुतीक्ष्ण ऋषी असतील, नवे शबरी असेल. रामायणामध्ये अनेक लोकांना जो प्राप्त झाला तो कशातून प्राप्त झाला? वेद, शास्त्र आणि पुराणातून अशा प्रकारे प्राप्त झाला. मग तो पुराण अशा प्रकारे आपण कसं श्रवण करावं, वेद कसे म्हणावेत, शास्त्रांचं अध्ययन कसं करावं, याला सुद्धा ऋषी मुनींनी सांगितलं. हे नुसतं पाठ केलं म्हणजे संपलं नाही. मंथोनी नवनिता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. की बाबा याचं मंथन केलं पाहिजे. मंथनाचा अर्थ
की जसं दुधाचं दही, दह्याला नवनीत अशा प्रकारे म्हटलं जातं संस्कृतमध्ये, नवनीताचं मंथन केलं जातं आणि त्या मंथनातून लोणी प्राप्त होतं, तसं आपल्याला या 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराणातून आपल्याला आनंद प्राप्त करून घ्यायचा आहे, देव प्राप्त करून घ्यायचा आहे, गॉड प्राप्त करून घ्यायचा आहे, ईश्वर प्राप्त करून घ्यायचा आहे, परमात्मा प्राप्त करून घ्यायचा आहे. याचंच मंथन केलं पाहिजे. 4 वेदाचं मंथन केलं पाहिजे, 6 शास्त्रांचं मंथन केलं पाहिजे आणि 18 पुराणांचं मंथन केलं पाहिजे. मंथोनी नवनीता, मंथनातून म्हणजे लोणी. याचा अर्थ शिकागोमध्ये परिषदेमध्ये विवेकानंदाला ज्यावेळेस अनेक ग्रंथ दिले, सगळ्यात उपेक्षेने आपला ग्रंथ खाली ठेवला, सगळे ग्रंथ वरी ठेवले, त्यावेळेस महाराज शास्त्री भाऊ आपल्याला काय वाटतंय, त्याने सांगितलं सगळ्यांचं बेसिक आम्ही आहोत. नंतर मध्यभागात ठेवला म्हणजे सगळ्यांचं हार्ट आम्ही आहोत. सगळ्याच्या वरी उपेक्षेने ठेवला म्हणजे सगळ्यांचं हेड आम्ही आहोत. उचलून बाजूला ठेवलं म्हणजे आता काय वाटतंय, ते म्हणजे आता हे ताक खाली राहिले आणि लोणी बाजूला निघालं असं आम्हाला वाटतंय. म्हणजे लोणी ही परिपूर्णता आहे, तसं ईश्वर प्राप्ती ही परिपूर्णता आहे. मानव जीवनाची परिपूर्णता म्हणजे ईश्वर प्राप्ती. आत्रय असती आणि तत्रय असते. देव अशा प्रकारे अनेक विध याच्यातून आपल्याला प्राप्त करून. मंथोनी नवनीता तैसे घे अनंता, मुखी नाम हाती मोक्ष ऐशी साक्ष बहुतांची. आमच्या साधू संतांनी सांगितले की मुखामध्ये नाम असेल तर हातामध्ये मोक्ष असेल. सलोक सरीप तुम्हाला तिन्ही 4 मुक्ती साध प्राप्त करून घेतात. एवढा मानव देहाचा अधिकार या ठिकाणी अशा प्रकारे दिलेला आहे. काही लोक प्रश्न विचारतात, महाराज आम्ही गेल्यानंतर कुठं जावं, वैकुंठात जावं, स्वर्गात जावं, की अशा प्रकारे अनेक लोकांमधून आम्ही परिभ्रमण करावं. बाबांनो, आपापल्या कर्म करते कदम को बढाते चलो. आपण फक्त कर्म करा आणि फलाचा अधिकार आपल्याला नाही, फल देणारा परमात्मा आहे. म्हणून कर्म करत असताना कर्म तेरा अच्छा है तो किस्मत तेरी दासी है, नियत तेरी अच्छी है तो घर में मथुरा काशी आहे. मथुरा काशी आपल्याला कळण्यासाठी तोच परमेश्वर प्रत्येक ठिकाणी 12 ज्योतिर्लिंग असतील, अष्टविनायक असतील, अनेक प्रकारचे देवदेवता असतील, त्यांच्यामध्ये असणारा परमात्मा आपल्याला प्राप्त करून घ्यायचा आहे. एक हरी आत्मा जीव शिव सम. हरी कसा आहे? एक. हरी येथे रे, हरी तेथे रे, हरी सर्वत्र सर्वदा. आमचा वेदाचा शास्त्राचा अर्थ असा आहे की हरी सर्वत्र आहे, सर्व व्यापक आहे. वेदांनी त्याला तेच प्रामाण्य दिलं. जली आहे, स्थली आहे, पाषाणी आहे, अश्वंचमे, गिरंचमे, रोहंचमे, शिखतांचमे, सर्व ठिकाणी असणारा परमात्मा तो आपल्या हृदयामध्ये साठवायचा आहे. तुम्ही आठवा मधुसूदना. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव म्हणा, परमात्मा म्हणा, जगदीश म्हणा, काहीही म्हणा. मग त्याला पाहत असताना एक हरी आत्मा. परमात्मा कसा आहे? ममैव अंशो जीवलोके जीवभूत सनातन. मी एक आहे, माझ्यापासून मिळालेले अंश, अंशात्मक अशा प्रकारचे भगवंत आहेत. मग याच्यामधून असताना जीव आणि शिव हा समान होतो. जीवात्मा आणि शिवात्मा हा परमात्मा होतो. देव पहावया गेलो आणि देव होऊन या ठेलो. देव जर स्वरूप प्राप्त करून घ्यायचं असेल तर याला एकच कारण आहे. तुका म्हणे इथे भावची कारण. फक्त तुमचा भक्तिभाव त्याला पाहिजे. पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रेक्षिती. त्याला काही नको. त्याला पत्र पुष्प, श्रावण महिना आहे, पत्र अशा प्रकारे समर्पण करा, पुष्प समर्पण करा. आमचा सगळ्या देवादिदेव महादेव अल्प अशा प्रकारे मुठभर चावल, लोटाभर स्वामी पाणी, खुश हो गया स्वामी. काय देणार तू परमात्माला? त्यानं ही सृष्टी निर्माण केली, जल निर्माण केलं, आप, तेज, वायू, आकाश सर्व भगवंताने निर्माण केलेलं आहे. मग याला एवढं एकले कंठवेना म्हणून या येणे केले निर्माण 14 भुवने, चंद्र, सूर्य, मेघ, तारांगणे. मग एवढं सगळं निर्माण केलंय. तयामध्ये वाया तो दुर्गमन न घाली मन. निरर्थक विचार करण्यात आपलं आयुष्य जातं. यामुळे साधू संतांना तळमळ वाटते की ज्या जीवनामध्ये साधू संतांना तळमळ कशी वाटते की बाबानो, शतगुणिले ते अर्धरात्र काय, बालत्व, रोग, क्रीडा, क्षय, काय उरले ते भजनाशी, 100 म्हणता म्हणता निघून जाशील. मग त्याच्यामध्ये आपल्याला परमात्मा केव्हा प्राप्त करून घ्यायचा?
कब भजियो हरिनाम, बालापन मोह खेल गमायो, तारुणपण मोह काम. तुला परमात्मा केव्हा प्राप्त करून घ्यायचा आहे? वाया तो दुर्गम, निरर्थक गोष्ट. एक मनुष्य रोज अशा प्रकारे त्या म्हशीच्या शिंगातून उडी मारण्याचा विचार करायचा. एके दिवशी उडी मारली, तो अडकला, लोकांनी त्याला अशा प्रकारे धरलं. काकाजी थोडा विचार करायचा, आम्ही 6 महिन्यापासून विचार करत होतो. म्हणजे हा निरर्थक विचार करू नका, की आपल्याला उद्धाराचा विचार करा. केव्हा मी उद्धार पावेल आणि कृपा करील नारायण. नारायण परमात्मा माझ्यावर कशी कृपा करील हे आपल्याला कळालं पाहिजे. एवढंच नाही, ज्ञानदेव पाठ हरी हा वैकुंठ. ज्ञानेश्वर महाराज प्रत्येक ठिकाणी पाठ हा शब्द वापरलेला आहे. परिपाठ. आम्हाला या जीवनामध्ये हे लागलेला परिपाठ आहे. म्हणून हरिपाठ नित्य म्हणावा. वारकऱ्यांची संध्या आहे. वारकऱ्यांची संध्या म्हणजे काय आहे? हरिपाठ. या 27 अभंग दे रोज नित्य नियमाने, नित्य नियमनाने ते प्राणी दुर्लभ आणि लक्ष्मी वल्लभ तया जवळी. मी हरवला वसावा, जेथे नाम घोष भरवा. अर्जुनानं सांगितलं, भगवंता या कलियुगामध्ये तुझं दर्शन कुठं होईल, तुझी प्राप्ती केव्हा होईल? त्याने सांगितलं, काही करू नको, जिथं नामस्मरण चालू आहे. एवढंच नाही, नवविधा भक्तीपैकी एक भक्ती त्याच्याकडे आहे. श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्य सांख्य आत्मनिवेदनम. इथं 9 भक्तीपैकी एक भक्ती असेल, त्याच्या घरी माझा निवास अशा प्रकारे असेल. म्हणून भगवंत जिथे असेल तेच वैकुंठ आहे. आता खऱ्या वैकुंठाचा अर्थ असा आहे की तो परमात्माचा निवास, सर्व व्यापक, सर्वात्मा, सर्व अंतर्यामी ज्याच्याजवळ निवास करतो तोच परमात्मा आहे. भरला घनदाट हरी दिसे, हरीच्या दासान हरी दाही दिशा. ज्याची दृष्टी बदलली त्याची सृष्टी बदलली. म्हणून दृष्टी बदलणारा हरिपाठ आहे. आणि हरिपाठामध्ये 4 वेद, 6 शास्त्र आणि 18 पुराणाचा अशा प्रकारे त्याने मुद्दाम प्रमाण दिलेलं आहे. कारण त्याचा अभ्यास करा, त्याचं ज्ञान प्राप्त करा. तुम्हाला ईश्वर प्राप्त करण्यासाठी विलंब लागणार नाही. म्हणून 4 वेद, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद यांचं मार्गदर्शन घ्या. एक वेद शिकण्यासाठी 12 वर्षाचा कार्यकाल लागतो. आणि तसा जर गुरु प्राप्त झाला तर काही दिवसात आपल्याला परमात्मा प्राप्त होतो. या देहाचं सार्थकता या हरिपाठामध्ये अतिशय उत्तम अशा प्रकारे वर्णन केली आहे. म्हणून मानवाला हा लावलेला पाठ आहे. हा भगवंताचा एक प्रकारचा, जसं आपल्या अनेक जीवनातून एकात्मा प्राप्त करून घ्यायचा आहे, एक हरी प्राप्त करून घ्यायचा असेल तर हरिपाठ या वारकऱ्याची नित्य संध्या उपासना आहे. या उपासनातून आपला उद्धार करता येतो. ठाला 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 ठाला.